जळगावच्या जामनेरमध्ये बोगस मतदानाची घटना समोर आली आहे। मतदान केलेलं नसतानाही मतदान झाल्याचं सांगण्यात आल्यानं महिलेचा संताप अनावर झाला। जळगावमधल्या जामनेरमध्ये प्रभाग क्रमांक 9 मधील मतदान केंद्रावर ही घटना घडली आहे। संबंधित महिला मतदान करायला आली असता तिचं मतदान झालं असल्याचं तिला सांगण्यात आलं। प्रत्यक्षात या महिलेनं मतदान केलेलंच नव्हतं। मतदानाचा हक्क न बजावता आल्यामुळे या महिलेनं मतदान केंद्राबाहेर तीव्र संताप व्यक्त केलेला आहे। तसंच आपण मतदान केलेलं नसताना आपल्या नावावर कुणी मतदान केलं असा सवालही या महिलेनं उपस्थित केला। बरोबर त्यांना मतदान बी केलं नाही तरी त्यांचं मतदान झालंय। मला आता बारे आले ते मतदान करायला, त्यांचं मतदान झालं गेलं कोणी करून बोगस।